गोकुळ सोबत गोकुल. माझा उद्धार केल्याशिवाय मोदींचे भाषण पूर्ण होऊ शकत. हा उद्धार तुला काय करा, कोणाला गिनती? नकली म्हणते, नकली आहेत ना तू, असली मुळे, असली बाळासाहेब, असली होते बाळासाहेब. हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने अभिमान तू नकली आहे, विकला जाणार. 5 पैसे कमवायची तुला अक्कल नाही. कुठला धंदा करतो, वडिलांच्या नावावर सगळा काय स्वतःचा करतो मला सांगा. देशाच्या शत्रूंकडे म्हणजे चीन पाकिस्तान कडे पाहायची मध्ये तुमच्यामध्ये हिंमत नाही. हवा टाईट. शिवसेनेच्या जन्मापासून आतापर्यंत मला 58 वर्ष उद्धव ठाकरे शिवसेना वाढण्यासाठी शिवसेनेच्या विरोधात जे होते ते तुझ्यावर टीका केली. कोणातरी कानफडत आयुष्यात मारलेस का? मारलेस का? नाही. पण यांनी कटकारस्थान करून अनेक सैनिकांना मारलं. ते आता घ्या. रमेश मोरे हत्या का झाली, कोणी केली, अजून उघडकीस आलं नाही. आता आमची सत्य अनुमान. आमचा जयंत जाधव काय सेवा करत होता बाळासाहेबांची, त्याची हत्या काय केली. आणि ठाण्याचं एक नगरची, हे कोणी केली? आता मी पोलिसांना डिटेल माहिती देणार कोणी केली. मला माहिती आहे. सुशांतच्या मर्डरमध्ये कोण आहे, कोण आहे, का लपवून ठेवता आणि का जाऊन येणार. तर मला फोन आला होता उद्धव साहेब दुर्लक्ष करा. मिलिंदने लावून दिला. मी बोलतो मी तुमच्या मुलाला सांभाळा ना. संध्याकाळी जू साईडला एका घरात कोण ऍक्टर एक आहे, मोडी पुढे कोण, त्याच्या घरात 3 तास का असतो, काय पितो, ते जे पितो ते काश्मीरहून आणून कोण देतं, नाही सगळं डिटेल मध्ये तुम्हाला देऊन फायदा नाही. असल्या बातमी काश्मीरहून येणारा, सप्लाय करणारा, इथून आदित्यला देणारा आणि आदित्य बसून पिण्याचं ठिकाण सगळं चांगली माणसं प्रसिद्धी द्यायला. समाज घडवतायत ना, समाज घडवतात. मी एवढी वर्ष होतो जवळून पाहिलाय यांची कृत्य. आणि मायाशी आमचा आशिष बोलला ना, नेहमी का बोलतो आशिषला कळलं नाही. मी मर्द आहे. कुठल्याही मर्दाला मी मर्द होण्याची गरज नाही. मर्दपणा मर्दपणा हा बोलायचा नसतो, सांगायचं नसतो, दाखवायचं असतो. त्याने कधी दाखवला नाही. सगळं दुसऱ्याच्या हाताने पाणी पितो. कधी याच्या हाताने काय झालं या वाक्याचं मग स्पष्टीकरण तू त्यालाच कळत काय नाही होत त्याच्या. तू मर्दपणाची भाषा कर. तू मर्द नाही. अरे आम्ही होतो म्हणून शिवसेना या महाराष्ट्रात मुंबई जी शिवसेना फोफावली, दहशत निर्माण झाली, बाळासाहेबांच्या करारीपणाने ती दहशत त्याने पुऱ्या देशात नेली. शब्दाला साहेबांची किंमत होते, बोलत होते, करत होते, शिवसैनिकांना जपत होते, प्राणाच्या पलीकडे जपत होते. सायंकाळी आम्ही गेलो, साहेब मी कोकणात चालू, हे संध्याकाळी जातोय, कोण ड्रायव्हर आहे, राहिले बोलो काय रे झोपला होतास का दिवसा रात्री गाडत साहेबाला सांभाळून. आमच्या आई वडील काही काळजी घ्यायचे, साहेब घ्यायचे. हा सैनिकांनाच कमी करतो. स्पर्धेत आला त्याच्या का त्याला कमी कर. कोणाला सोडलाय मी माझं सांगतच सांगत कोणाला. अगदी आम्ही दहशतवादी कारवाई मुंबई महाराष्ट्रात करणारा आम्ही लढत होतो आणि आमची सुपारी त्या दहशतवाद्यांना द्यायचं काम हा नालायक माणूस करतो. नालायकच दाखव, चुकीचं दाखवून मी सांगतो कोणाला दिली होती. आणि परत म्हणा मी बोलत का मातृश्री समोर सांगेन कोणाला दिली त्याला बोलायला लावी. तो म्हणतो अरे वो तुम्हारे पार्टी में था. नहीं अभी नहीं है, हमारे खिलाफ है. बोला अरे मेरा बड़ा भाई, वो बड़ा भाई छोड़ो, आपको पैसा चाहिए तो हम देने तैयार है, उसका होना चाहिए. आणि काय
माळ घेऊन जपत बसलोय का या आणि मारा. मी त्याला सतवला नाही, दादा तुम चिंता नाही करना, हमने कुछ नाही. अरे आम्ही पण जोडली काय म्हणतो, तुझ्यासारखे दहशतवादी लोकांना नाही का हे देत, सुपाऱ्या देत. हा घाणेरडा माणूस आणि एका वेळेला लायक नाहीये. काय इथलं पिल्लू आहे त्याचं ते खासदार, काय त्याला चांगलं दिसत नाही, कवडी कपडे चांगले घातले, पण काय कणकवलीतलं प्रहारच्या खाली कोरचं ऑफिस आहे. पत्रकार बातमी दिली, मी वाचली, अभिनंदन त्या वृत्तपत्राचं, कन्फर्म न करता बातमी दिली. आता कोर्टाच्या पायरी झिजवायला लागा, मी कंप्लेंट करणार. ती जागा कोरला मी दिली डिपार्टमेंटला. एकही रुपया भाडं न घेता गेली 1.5 वर्ष ते लोक चालवत आहे. 1 वर्ष अग्रीमेंट आहे, अग्रीमेंटची कॉपी आणली त्याला एक पाठव. 1 रुपया भाडं घेत नाही 1.5 वर्ष. हॉस्पिटल आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, 1 रुपया एक वर्गणी नाही काढली, कोणाकडून नाही घेतली. जिल्ह्यात इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, 1600 मुलं आहेत, 1600. मेडिकल कॉलेज मध्ये 450 मुलं आहेत. हॉस्पिटलमध्ये 550-600 स्टाफ आहे, 750 कॉट आहे. वृद्धाश्रम काढला, 66 वृद्ध आहेत. लोकांच्या पैशाने कुठल्या पत्रकारांनी छापलं नाही हो, राणेने स्वतःच्या पैशाने, अभिनंदन नाही. पण याने बोलल्यावर म्हणे मी मोदींना तक्रार करणार. अरे वा, मी मोदींचा मंत्री म्हणणार. मोदी आपत्याला मदत करतील का या असल्यानं करतील खोटाडे. आधी मोदी नकली म्हणते आणि असली बनायला चालला एवढा दिलेला. अरे चांगलं काय केलं तर सांग ना, मी तर सांगायला तयार. म्हणे लाभार्थी, राणे लाभार्थी 1.5 लाख महिन्याला घेतात, तुझी जागा देतो का? अरे माझी जागा फुकट दिली. पण एखादा म्हणे अरे माझी जागा दिली, तुझी नाही दिली, तू दे ना. इथे खादीचं ऑफिस आलं, शोरूम आलं, कोर्टचं आलं, वेगळे डिपार्टमेंट आली नव्हती, पीसी ट्रेनिंग सेंटर आलं. स्वतंत्र पत्रकार कधी या बातम्या देत नाही, त्याचे लोकांच्या उपयोगी नाही ना. हे अशा लोकांच्या ज्याने जिल्ह्यासाठी काय केलं, त्याच्या गावचा रस्त्यानं त्या घराकडून जातो असं होय, तो माझ्या फंडातून आहे, खासदार फंड लिहा नाही, माझ्या फंडात. तो काय करतो, कामामध्ये आपल्या बरोबर येऊ शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.